माझं नाव अश्विनी रहाणे आणि मी पुण्यात राहते अँड आय एम द ओनर ऑफ हंग्री बेबी. माझं लहानपण आणि शिक्षण औरंगाबादला झालेलं आहे. काही दिवस जॉब केल्यानंतर मला असं वाटलं की मे बी आय एम नॉट कम्फर्टेबल इन व्हॉट आय एम डुईंग आणि मला लहानपणापासूनच कुकिंगमध्ये इंटरेस्ट होता. देन आफ्टर दॅट आय गॉट मॅरिड. देन एक दिवस आमच्या घरी गेस्ट आलेले आणि त्यांच्यासाठी मी काही नवीन डिशेस ट्राय केल्या, चायनीज डिशेस जसे रॅप किंवा नूडल्स वगैरे. तर त्यांच्याकडून जो मला फीडबॅक आला त्याच्यानंतर एव्हरीबडी वॉज इन्सिस्टिंग मी दॅट की यू शुड डू समथिंग बिकॉज यू आर हॅव्हिंग अ गुड टेस्ट. सो आफ्टर दॅट आय थिंक ऑन दिस आणि माझा भाऊ आणि माझ्या हजबंडने मला ह्या गोष्टीसाठी एनकरेज केलं आणि त्यानंतर मी हंग्री बेबी स्टार्ट करायचा विचार केला. हंग्री बेबी सुरू करायचा प्रवास त्यामध्ये मला बऱ्याच जणांनी मदत केली, पण सगळ्यात जास्त मदत झाली ती मला माझ्या स्कूटीची. कारण पुण्यामध्ये येऊन मला 1 वर्ष झालं होतं जवळपास आणि लोकेशन कोणती आहे, मला बऱ्याच ठिकाणी नवीन नवीन गोष्टी शिकायला जावं लागायच्या, जसं की वेंडर्स काय आहेत, त्याच्यानंतर माझं मटेरियल कुठून येणार आहे, पॅकेजिंग कशी राहणार आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मला दूरपर्यंत प्रवास करावा लागायचा. पण हा प्रवास मला त्रासदायक झाला नाही कारण माझ्यासोबत माझी स्कूटी होती. कारण मी जवळपास 50-60 किलोमीटर जवळपास रोजचं ट्रॅव्हलिंग व्हायचं माझं आणि तितकं करून सुद्धा मला कधी त्रास जाणवला नाही. बिझनेस स्टार्ट झाला, मला प्रतिसाद पण चांगला मिळाला आणि मला ऑनलाईन ऑर्डर्स सुद्धा मिळायला लागले. ऑर्डर्स मिळाल्या म्हणजे मेन चॅलेंज हे आलं की फूड डिलिव्हरी कशी करायची. ह्या सगळ्या चॅलेंजेसमध्ये मला सगळ्यात जास्त मदत झाली की माझ्या स्कूटीची. काही ठिकाणी मी जायचे फूड डिलिव्हरी करायला, काही ठिकाणी मी माणसांना पाठवायचे आणि या सगळ्या प्रवासामध्ये त्यांना फूड टाइमवर मिळणं महत्वाचं होतं आणि टाइमली डिलिव्हरी करणं म्हणजे स्कूटीशिवाय दुसरं ऑप्शन नाही. मी काही करू शकेल का, ते आता मी काहीतरी आहे, मी करते आहे, माझी स्वतःची अशी ओळख आहे आणि माझं जे जर्नी आहे आतापर्यंतची ती पाहता मी हे खूप एन्जॉय केलं की मी स्वतः माझ्या पायावरती आज उभी आहे. मला स्वतः काही डिसिजन घेता येत आहे, माझी स्वतःची अशी काहीतरी ओळख आहे आणि हे मला खूप जास्ती आनंद देतं. माझ्या या प्रवासाला मी जर्नी टू इंडिपेंडन्स असं नाव दिलं, कारण मी आधी घरात होते, होम मेकर होते. मी घरात राहून बाहेरचा विचार करणं की मी हे करू शकेल का, माझं सगळ्यांना आवडेल का, ते माझं आज आवडतं आहे सगळ्यांना. मला खूप सारा प्रतिसाद चांगला येतोय, माझी काहीतरी स्वतःची अशी ओळख आहे. ही जर्नी एक खूप महत्वाची आहे. जर्नी टू हॅपीनेस म्हणू शकतो, जर्नी टू इंडिपेंडन्स म्हणू शकतो. इफ आय हॅव टू डिफाइन माय स्कूटी इन 3 words, I will say perfect for women.